आपण त्याच्यामध्ये पाहिलेले ॲटम्स, मॉलिक्यूल आणि एलिमेंट्स. तर त्यापैकी आपण सुरुवातीला आता डिटेलमध्ये पाहूया आपण ॲटम. दॅट इज स्ट्रक्चर ऑफ ॲटम. ॲटमचं स्ट्रक्चर कसं राहतं. तर ॲटमची डेफिनेशन मी मगाशी सांगितले. इट इज द स्मॉलेस्ट कॉम्पोनंट ऑफ एन एलिमेंट which share the chemical properties. It is called as an atom. Atom of an element which consists of also subatomic particles. Subatomic particles. Atom जे परत पुढे जाऊन अजून सबएटॉमिक पार्टिकल्स तयार होतात. तर ते कुठले पार्टिकल्स राहतात. ते पार्टिकल्स असतात तीन प्रकारचे. एक नंबर प्रोटॉन, सेकंड इलेक्ट्रॉन, थर्ड न्यूट्रॉन. these are called as subatomic particles. so first we will take a proton. प्रोटॉन म्हणजे काय. प्रोटॉन हा एक पॉझिटिव्हली चार्ज्ड पार्टिकल आहे. इट इज जनरेटेड बाय स्मॉल p. इलेक्ट्रॉन सेकंड, इट इज अ नेगेटिव्हली चार्ज्ड पार्टिकल. इट इज जनरेटेड बाय e स्मॉल e. आणि लास्ट तिसरा न्यूट्रॉन, इट इज अ चार्जलेस पार्टिकल. याच्यावरती कुठलाही चार्ज नसतो, हा न्यूट्रल राहतो. याच्यावरती इट इज जनरेटेड बाय स्मॉल n. सो दीज आर द सबएटॉमिक पार्टिकल्स ऑफ द एटम. आता आपण पाहूया की एटमचं स्ट्रक्चर कशा प्रकारचं राहतं. द स्ट्रक्चर ऑफ एटम इज डिवाइडेड इनटू टू मेन पार्ट. एटमच्या स्ट्रक्चर मध्ये महत्वाचे दोन पार्ट पडतात. एक नंबर एक आहे तो न्यूक्लियस आणि दुसरा आहे तो त्याच्यामध्ये असणारा एक्स्ट्रा न्यूक्लियर पार्ट. त्यालाच म्हणतात शेल किंवा ऑर्बिट किंवा एनर्जी लेवल. तर हे दिस इज द स्ट्रक्चर ऑफ एटम. याच्यामध्ये सेंटरला पॉझिटिव्हली चार्ज प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन प्रेझेंट राहतो. इट इज कॉल्ड ॲज अ न्यूक्लियस. आणि त्याच्यावरती फिरणारे फिक्स्ड सर्क्युलर पाथ मध्ये फिरणारे इलेक्ट्रॉन्स ऑल्सो दे आर कॉल्ड ॲज अ एक्स्ट्रा न्यूक्लियर पार्ट. Electrons are always revolve around the nucleus in closed circular path. It is called as an extranuclear part. So atom structure हे दोन पार्ट मध्ये विभागलं जातं. एक न्यूक्लियस ज्याच्यामध्ये प्रोटॉन प्लस न्यूट्रॉन राहतं आणि सेकंड पार्ट एक्स्ट्रा न्यूक्लियर पार्ट दॅट इज सेल, ऑर्बिट और एनर्जी लेवल.